नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर सनफ्लावर ग्रॅनी स्क्वेअर स्लिंग बॅग. या स्लिंग बॅगला मी आतून अस्तर लावलेला आहे, त्यानंतर चैन आणि आतमध्ये एक छोटासा पॉकेट बनवलेला आहे. तर या बॅगच्या सर्व काही टिप्स आणि ट्रिक्स पण शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही स्लिंग बॅग बनवण्यासाठी हे सनफ्लावरचे ग्रॅनी स्क्वेअर आपल्याला 8 लागणार आहेत. या सनफ्लावरचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे आणि मी या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तो तुम्ही पाहू शकता. तर हे सर्व एकसारखे ग्रॅनी स्क्वेअर मी करून घेतलेले आहे. तर या ग्रॅनी स्क्वेअरला आता बॉर्डर करून घेऊया. तर कॉर्नरमध्ये एक सिंगल क्रोशे, एक चैन आणि एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. त्यानंतर या प्रत्येक चैनवर एक एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. याप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. यानंतर कॉर्नरमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, एक चैन आणि एक सिंगल क्रोशे करून घेऊया. याचप्रमाणे चौकोन पूर्ण करूया. आता शेवटी या पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायची आहे आणि एक चैन करून धागा कट करून घेऊया. आणि या प्रत्येकाचे उरलेले धागे मागच्या बाजूला वळवून व्यवस्थित फिनिशिंग करून घेतलेली आहे. यानंतर या प्रत्येक ग्रॅनी स्क्वेअरला व्यवस्थित इस्त्री करून घेऊया. याने आपल्या चौकोनला छान फिनिशिंग येईल आणि यानंतरचं आपलं काम सोपं होणार आहे. यानंतर 4 चौकोन घ्यायचे आहेत आणि ते एकमेकांना जोडून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे 4 चौकोन मांडून घेऊया. आधी 2-2 पॅटर्न करून जोडून घेऊया. तर ही पॅटर्नची सरळ बाजू आहे आणि ही मागची बाजू आहे. आता सरळ बाजूवर सरळ बाजू घेऊया, म्हणजे आपल्याला मागच्या बाजूने जोडायचं आहे. मी इथे हुकचा वापर करणार आहे, याऐवजी आपण डार्निंग नीडलचाही वापर करू शकतो. तर कॉर्नरला आपण एक सिंगल क्रोशे, एक चैन आणि एक सिंगल क्रोशे केलेला होता. तर दोन्ही पॅटर्नच्या डाव्या हाताच्या पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये धागा टाकून गाठ मारून घ्यायची आहे. इथे आपल्या बॅगचा जो बेस रंग आहे, म्हणजेच ज्याने बॉर्डर विणलेली आहे, त्याच रंगाच्या धाग्याने आपल्याला हे सगळे चौकोन जोडून घ्यायचे आहेत. यानंतर त्याच सिंगल क्रोशेवर पुन्हा सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर दोन्ही पॅटर्नच्या प्रत्येक चैनला चैन मॅच करून घ्यायची आहे आणि सिंगल क्रोशे करत जायचा आहे. याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया आणि कॉर्नरला येऊया. आता शेवटी दोन्ही पॅटर्नचे पहिले सिंगल क्रोशे जोडून घेऊया. आता यावर एक चैन करून धागा कट करून घेऊया. हे 2 पॅटर्न जोडून झालेले आहेत, त्याचप्रमाणे हे दोनही जोडून घेऊया. हे 2 पार्ट जोडलेत आणि हेही 2 पॅटर्न जोडलेले आहेत. आता हा पहिला पार्ट याच्यावर असा ठेवायचा आहे आणि यांना आता
आडवं जोडायचं आहे. पद्धत तीच राहणार आहे. डाव्या साईडचे दोन्ही पॅटर्नचे सिंगल क्रोशे नीट व्यवस्थित पकडून आता जोडायला सुरुवात करूया. याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटी दोन्ही पॅटर्नचे सिंगल क्रोशे जोडून घेऊया आणि त्यावर एक चेन करून धागा कट करून घेऊया. तर ही आपल्या बॅगची पहिली बाजू जोडून झालेली आहे. याचप्रमाणे दुसऱ्या बाजूचे 4 पॅटर्न जोडून घेऊया. दुसरा पॅटर्नही मी व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. आता या पूर्ण चौकोनाला आपल्याला एक फिनिशिंग बॉर्डर बनवून घ्यायची आहे. तर इथे कॉर्नर मध्ये एक सिंगल क्रोशे, एक चेन आणि एक सिंगल क्रोशे केलेला आहे. तर या कॉर्नरच्या चेन मध्ये आता धागा जोडून घ्यायचा आहे. आता या चेनवर सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे आणि यानंतर पुढच्या सर्व चेनवर एक एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर जिथे जॉईंट केला आहे त्या गॅप मध्ये एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. या डबल क्रोशेमुळे फिनिशिंग लाईन ही एकसारखी होणार आहे. यानंतर पुढच्या गॅप मध्ये पुन्हा सिंगल क्रोशे करायचा आहे. याचप्रमाणे प्रत्येक चेनवर एक एक सिंगल क्रोशे करून घेऊया. कॉर्नर पर्यंत आलेलो आहे. तर कॉर्नर मध्ये एक सिंगल क्रोशे, एक चेन आणि एक सिंगल क्रोशे आहे. तर प्रत्येकावर एक एक सिंगल क्रोशे करून घेऊया. याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया आणि जॉईंट पर्यंत येऊया. जॉईंट पर्यंत आलेलो आहोत. तर आता या जॉईंटच्या पहिल्या गॅप मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर त्याच्या पुढच्या गॅप मध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया.
याचप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया आणि शेवटपर्यंत येऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटच्या सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे आणि सर्वात आधीच्या सिंगल क्रोशेवर स्लिप स्टिच करून घेऊया. धागा ओढून कट करून घ्यायचा आहे. आता ही आपल्या बॅगची खालची बाजू आहे आणि ही वरची बाजू आहे. तर आपल्याला आता वरच्या बाजूला वाढवायचं आहे, म्हणजे इथे आपल्या पर्सची लांबी वाढणार आहे. यानंतर मी इथे पिवळ्या रंगाचा धागा जोडून घेणार आहे. तर जिथे आपल्या कॉर्नरची मधली चेन येते त्या सिंगल क्रोशेवर इथे धागा जोडून घ्यायचा आहे. आता त्या चेनवर एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुढच्या प्रत्येक चेनवर एक एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटी कॉर्नरच्या मधल्या चेनवर सिंगल क्रोशे करून धागा कट करून घेऊया. यानंतर मी पुन्हा पांढरा धागा जोडून घेणार आहे. तर धागा हा कॉर्नर मधल्या चेनवरच जोडायचा आहे. आता या चेनवर एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुढच्या प्रत्येक चेनवर एक एक सिंगल क्रोशे करून घेऊया आणि ही ओळही पूर्ण करून घेऊया. याप्रमाणे मी ही ओळही पूर्ण करून घेतलेली आहे. हा एक पार्ट आहे जो मी आधीच पूर्ण करून घेतलेला आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे आता पांढऱ्यानंतर पिवळा रंग आणि पुन्हा पांढरा रंग असा 4 लाईनचा पॅटर्न करायचा आहे. तर इथे आपल्या 2 लाईन झालेल्या आहेत. तर या पॅटर्न प्रमाणेच आता पुढचा पॅटर्न, यानंतर पिवळा रंग आणि मग पांढरा रंग अशा अजून 2 लाईन पूर्ण करून घेऊया. तर इथे आपण दोन्ही पार्ट व्यवस्थित पूर्ण करून घेतलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. व्हिडिओ खूप मोठा होत असल्याने हा व्हिडिओचा पहिला पार्ट आहे. पुढचा पार्ट मी लवकरच अपलोड करेन. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अस्तर, पॉकेट आणि चैन लावायला शिकणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.